क्रॉशेट कॉफी मग पार्ट 2ला आपण आता सुरुवात करूया. हे जे 13 लाईन झाल्या होत्या त्याला आता मी लास्टला जॉईन करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी BLO आणि FLO हे टाके दाखवले आहेत. त्याप्रमाणे मी आता सगळ्या FLO स्टिचेसवरती एक एक स्लिप स्टिच घालत जाणार आहे. हे बघा, प्रत्येक वरचा जो पोर्शन आहे त्याच्यावरती घालायचं आहे. वूल त्यातनं पण काढायची आहे आणि त्यातून आधीच्या ह्याच्यातनं पण काढून टाकायची आहे. असं करून आपले FLO कंप्लीट करायची आहे लाईन. मी पूर्ण करून घेते. आता ही पूर्ण झाल्यानंतर एक साखळी घालून थ्रेड कट करून घेते आणि हा खेचून घ्यायचा आहे. हा आपला बेस तयार झालेला आहे. आता आपल्याला वरचा हा कॉफीचा पोर्शन बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी ब्राऊन कलरची वूल घेतलेली आहे आणि आता मॅजिक रिंग घालून त्याच्यामध्ये मी 6 सिंगल क्रोशे घालणार आहे. हे 6 पूर्ण झाल्यावर शेवटचं टोक खेचून घ्यायचं आहे आणि पहिल्या सिंगल क्रोशामध्ये आपल्याला एक स्लिप स्टिच घालून घ्यायची आहे. आणि आता आपण जे मेन बेसला केलेलं त्याप्रमाणे सेम करायचं आहे. प्रत्येक सिंगल क्रोशामध्ये 2-2 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. हे मी पूर्ण केलं आहे आणि जॉईन करून परत एक चेन घातलेली आहे. त्याच्यानंतर परत प्रत्येक सिंगल क्रोशावरती 2-2 सिंगल क्रोशे घालायचे आहेत. म्हणजे पहिले 6, मग 12 आणि आता हे आपले 24 कंप्लीट झालेत. आता ते झाल्यानंतर एक चेन घालायची आहे आणि प्रत्येक सिंगल क्रोशावरती एक एक सिंगल क्रोशा घालायचा आहे. हे मी पूर्ण करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एक चेन आणि आता बघा 3 सिंगल क्रोशे आणि चौथ्या ह्याच्यात 2 सिंगल क्रोशे. असं कंटिन्यू करत आपल्याला पॅटर्न पूर्ण करायचं आहे. हे 3 सिंगल क्रोशे आणि चौथ्या ह्याच्यामध्ये 2 सिंगल क्रोशे. हे मी पूर्ण करून घेते. आता नेक्स्ट जो रो आहे त्याच्यामध्ये एक चेन घालायची आहे आणि आता ह्याच्यात 4 सिंगल क्रोशे प्रत्येक सिंगल क्रोशावरती घालायचे आहेत. आणि जो 5वा येणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला 2 सिंगल क्रोशे घालायचे. 1 2 3 4 आणि हा 5 वरती आपल्याला 2 सिंगल क्रोशे घालायचे. असं मी कंटिन्यू करते. हा आपला वरचा बेस रेडी झालेला आहे. शेवटला एक चेन घालून थोडा लांब धागा सोडायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण त्याचा कान करणार आहोत. त्यासाठी मी डबल चेन शिकवली आहे, ते पॅटर्न यूज करायचं आहे. बघा, एक एक ह्याच्यावरती ट्विस्ट करत आपल्याला चेनमध्ये घालत जायचं आहे. 2 3 4 5 6 7 8 9 10. हे आपल्याला लावून बघायचं आहे. 11 12 13 आणि ह्याच्यामध्ये पण 13 केल्यानंतर थोडंसं धागा सोडून द्यायचा आहे. आणि सुरुवातीला आपण आतल्या साईडला हे सगळे धागे जाण्यासाठी आपण
कपाला हे कान अटॅच करणार आहोत. त्याच्यासाठी दोरा मी पहिला सुईमध्ये ओवला आहे आणि जिथे तुम्हाला लावायचं आहे त्या ठिकाणी वरच्या 2 लाईन सोडून त्याची मधली जी गॅप आहे तिकडनं तो बाहेर काढायचा आहे. त्याला आतच ठेवायचं आहे. दुसरा जो होता तो त्यालाही तिकडनं घालायचा आहे आणि त्याला गाठ मारून घ्यायची आतून. आणि आता हा परत मी सुईमध्ये होते आणि तुम्हाला जसं हवं आहे तसं तुम्ही बघा वळण आलं पाहिजे त्याला आणि त्याच सेम लाईनमध्ये खालच्या ह्याच्यामध्ये आतल्या साईडनी बाहेर काढायचं आहे आणि मग पहिल्या चेनमध्ये घालायचं आहे कानाच्या. आणि परत आतल्या साईडला काढते आणि त्याच्यानंतर आतल्या मी दोन्ही जे आता राहिलेले आहेत त्यांना मी गाठ मारून घेते. हा आपला कपाचा कान लागलेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला सांगा. आणि ह्याच्यामध्ये आता हे फायबर भरून घ्यायचं आहे पूर्ण. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अशाच जर नवीन नवीन वस्तू बघायच्या असतील, क्रोशाच्या वस्तू शिकायच्या असतील तर बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळेल. आता हा जो मी ब्राऊनचा थ्रेड जास्त सोडला होता तो आता मी सुईमध्ये घालून घेते. आणि आता काय करायचं, ह्याच्यात एक ट्विस्ट आहे. ह्याला असं वरती लावायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जे BLO सोडले होते बॅक लूप ओनली त्यावरती ह्याला अटॅच करत जायचं आहे. बघून ठेवा, ह्याच्यामध्ये फक्त BLO वापरायचं आहे, फ्रंट वापरायचे नाही आहेत. हे मी घातलं आणि त्याच्या नेक्स्ट चेनमध्ये बाहेर काढलं. परत आतल्या BLOमध्ये घातलं आणि दुसऱ्या नेक्स्ट चेनमध्ये परत काढलं. असं करत करत आपल्याला हा वरचा बेस त्याला लावून घ्यायचा आहे. मी असंच एक कंटिन्यू करते. आता कुठल्या तरी ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं आहे त्या ठिकाणी तुम्ही एक नॉट मारून घ्या आणि नंतर मधल्या ब्राऊनमधनं त्याला एका साईडनी बाहेर काढा. तो पण कुठूनही बाहेरने काढायचा नाही आहे, फक्त जे होल्स तयार होतात त्यातनंच बाहेर काढायचं आहे आणि मग दोरा परत आत इन्सर्ट करायचं आहे. हा तर नवीन आहे त्याच्यामुळे थोडा फुगतो आहे. थोडा सेट झाल्यावरती तो ओके होईल. आता आपण त्याचे डोळे, आयब्रो आणि तोंड करूया. त्याच्यासाठी मी वरून सुई घुसवते आहे आणि तुम्हाला हव्या त्या लाईनीत करू शकता. मी 3rd लाईनपासून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये क्रॉस स्टिच जी आहे ती डोळ्यासाठी वापरलेली आहे. हे बघा, क्रॉस स्टिच असा क्रॉसमध्ये घालतात. हा पहिला डोळा झाला. आता त्याच्या सेम साईडला मध्ये 2 किंवा 3 किंवा 4 स्टिचेस सोडायचे आहेत आणि त्याच्यानंतर अजून एक डोळा करायचा आहे. आता हा पण डोळा पूर्ण झालेला आहे. आता आपण आयब्रोकडे वळायचं आहे. जे शेवटचं टोक आहे त्याच्या क्रॉसच्या लाईनमध्ये घालायचं आहे आणि तुम्ही तिरकं बघायचं आहे की कुठल्या स्टिचला लागू शकतो त्याप्रमाणे घालायचं आहे. या लाईनीतसुद्धा ह्याच्या क्रॉस जो स्टिच आहे त्याच्यामधून बाहेर काढायची सुई आणि मग त्याच्यावरती घालायचं आहे. परत जसं इथे घातलं आहे त्याप्रमाणेच इथे घालायचं आहे. आणि आता आपण तोंडाकडे वळणार आहोत. ते थोडं घट्ट टाईट झालं असेल तर थोडं उचकून त्याला वर करून
करायचं. आता हे आपण तोंड आणि ह्याच्या मधल्या भागातनं काढायचं आहे आणि तो परत त्याच्यातच आपल्याला घालायचं आहे आणि मग वरून सुई बाहेर काढायची आहे. थोडा याला शेप द्यायचा आहे आणि मग वूल आपली कट करून टाकायची आहे. कसा वाटला तुम्हाला हा क्रोशाचा कॉफी मग? मला कमेंटमध्ये सांगा. कॉफी आणि कसा वाटला तेही कळवा. माझा नेक्स्ट व्हिडिओ क्रोशाची क्लिप बघायला विसरू नका.